वाहतूक सप्ताहानिमित्त पालक व विद्यार्थ्यांचे समुपदेशन। सध्या सर्वत्र वाहतूक सुरक्षा सप्ताह सुरू असून वाहतूक सप्ताहानिमित्ताने कल्याण विभागातील कल्याण कोळसेवाडी डोंबिवली येथील पालक आणि विद्यार्थ्यांना आचार्य अत्रे रंगमंदिर कल्याण या ठिकाणी रस्ता सुरक्षा व वाहतूक संबंधांचे पीपीटी द्वारे माहिती देऊन विद्यार्थी व पालक यांच्या करिता समुपदेशन शिबिर आयोजित करण्यात आले होते। कोविड काळात चांगले काम करणारे नागरिक तसेच गणपती नवरात्र उत्सवात सहकार्य करणाऱ्या लोकांना यावेळी प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले असल्याची माहिती यावेळी कल्याण वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तरडे यांनी दिली। 11 जानेवारी ते 17 जानेवारी पर्यंत हे अभियान राबवण्यात येत आहे। त्या अनुषंगाने आज आम्ही अत्रे हॉल कल्याण डोंबिवली महानगरपालिका अत्रे हॉल इथे हा कार्यक्रम आयोजित केला होता। सर्वसामान्य नागरिक कॉलेजमधली मुले आणि जी तरुण मुले वाहन चालवतात त्यांच्या पालकांना आम्ही विशेष इकडे बोलवून त्यांना एक पीपीटी दाखवून तसेच ॲक्सिडेंटबाबतचे काही व्हिडिओ दाखवून त्यांना अपघात कसे होतात वाहतुकीचे नियम कसे पाळले पाहिजेत याबाबत त्यांना मार्गदर्शन केलेले आहे। वेगवेगळ्या कॉलेजमधली NSS आणि कॉलेजमधली मुले मिळून जवळजवळ 101 मुलं होती आणि याशिवाय त्यांचे पालक होते। याशिवाय आम्हाला सतत मदत करणारे नागरिक आणि RSP चे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते। प्रतिनिधी दीपक बागुल, महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज, कल्याण।